ही रेसिपी मी स्वतः बनवली होती लॉकडाऊन मध्ये घरी, म्हणजे स्वतःच ट्राय केलेली, म्हणजे कुठे बघितली नव्हती. जस्ट माझ्या स्वतःच्या मनाने जे जे टाकता येईल तसं जसं होईल, जशी टेस्ट चांगली येईल तसं करत गेली आणि बनवली, पण ती छान झाली होती. ये बघ, पहिलं तुझं स्वागत करायला हाय बोलते बघ. हाय, ती पण हाय बोलते. हाय बघितलं. बरे बरे बस उशीर झाला तुला खायला. बरोबर आली. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज आपल्याकडे कोण आलाय? आज आपल्याकडे नवीन पाहुणे आली आहे. हाय. नवीन पाहुणे म्हणजे आपल्यातलेच एक सबस्क्रायबर आहेत. आपण कशी रिक्वेस्ट टाकली होती ना रेसिपी बनवायला, तर ते आज आपल्याला त्यांच्या पद्धतीने आपल्याला वेगवेगळी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला आपण किचन मध्ये बनवूया. नमस्ते. आता आपण कोल्ड कॉफी बनवूयात. आता दुधाला उकळी येईपर्यंत दूध गरम करायचं. नॉर्मल आपण जसं गरम करतो तसं. दिलाली बेसिन मध्ये जायचंय तिला. जा जा ये दादी. ये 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 दिलू ये ये जा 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 जा. आता नाही, आता मूड बदलून तिला तिकडे जायचंय. आता तू ही कॉफी बनवतेस ना, ती तू किती वेळा बनवलीस घरी? मी 2 वेळा बनवली, पण मी ती विदाऊट आईस्क्रीम बनवली. आज आपण आईस्क्रीम टाकून आईस्क्रीम टाकून बनवणार. पण हे आता आपल्याला दूध गरम करून थंड व्हायचं आहे ना. हा, कोल्ड कॉफी आहे ना, मग ते म्हणजे असं थंड किती करणार? असं आपलं गोड जाईल एवढं थंड काय? पूर्ण थंड करूया पूर्ण थंड. आणि मग त्याच्यामध्ये आईस क्यूब्स टाकूया. मग ती थंड होईल, अशी थंड वाटली पाहिजे. कोल्ड थंड कॉफी वाटली आहे पाहिजे. ना. तू जेव्हा कॉफी घरी बनवलीस ना पहिल्यांदा, तेव्हा सर्वांना आवडली. हा, म्हणजे कॉफी कोण पित नाही. मम्मीला मी दिलेली टेस्ट साठी आणि माझ्यासाठी. पण छान झालेली. हा, छान. आता दूध वर येते. आता गॅस बारीक करूया. ते झालं, ते झालं. आता दूध चांगलं उकळलंय. आता आपण ते थंड करायला ठेवूया. आता आपण हे बाहेर घेऊन जाऊया थंड करायला. आता हे थोडं फॅन खाली ठेवूया, नॉर्मल थंड व्हायला. सनराइज हे घेते आज. 3 आहे तिथे. ब्रू आहे, नेस्कॅफे क्लासिक आहे आणि सनराइज आहे. मी सनराइज घेते. एक पाकिट आपण घ्यायचं का? हा, पूर्ण. एक पाकिट कॉफी. साखर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी. गोड हवी असेल तर गोड. काही लोकांना गोड नाही आवडत, मला आवडतं. आणि आईस क्यूब्स, कारण कोल्ड कॉफी आहे ना. आणि इकडे 3 साहित्य गेले आपले. हो, आणि आता हे ओरिओ बिस्किट आपलं 10 रुपयाला. हे मी पूर्ण नाही टाकणार आहे. हे मी थोडंच टाकणार आहे. ते पण हा फक्त पार्ट टाकणार आहे, ब्लॅक वाला. क्रीम नाही टाकणार. म्हणजे ज्याच्यात क्रीम नाही ना. नाही, फक्त हे थोडंसंच टाकणार आहे, कारण जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. म्हणजे एकच अर्धच टाकलंस तू? हा, एकच पार्ट टाकलाय, कारण ते थोडंसं त्याची टेस्ट यायला. आणि दूध आपल्या अंदाजाप्रमाणे 1 ग्लास बनायला जेवढं हवं असेल तेवढं. आणि आता हे मिक्सरला एकदम ही रेसिपी मी स्वतः बनवली होती लॉकडाऊन मध्ये घरी, म्हणजे स्वतःच ट्राय केलेली, म्हणजे कुठे बघितली नव्हती. जस्ट माझ्या स्वतःच्या मनाने जे जे टाकता येईल तसं जसं होईल, जशी टेस्ट चांगली येईल तसं करत गेली आणि बनवली, पण ती छान झाली होती. मस्त झाले ना. आणि इथे बघा आपली दिल. मग तुम्ही म्हणाल दिलला विसरलात का? विसरलो नाही. दिलला जायचं वरती. आता इकडे जंप मारेल बघा ती. ते वायफायचं इथे ठेवलंय ना, म्हणून उडी नाही मारता. आणि छोटं पडलं ना मी तिला ते. स्टुलावर चढते. बाबू तू आता खालीच राहा. बघ माझी बाबू कुठे बघ. दीदी बघ, बघ तिला जायचं वरती. बघ दीदी बघ. बघ दीदी, बघ दीदी. नवीन दीदी आले ना. बघते बघ कशी. बघते बघ कशी. कोण आलंय? ताई नाही आपली, नवीन दीदी आली आहे ना.
बघते बघ टक लावून बघते टक लावून बघते. जा माझी बाबू, हळू जा हळू जा हळू जा, एकदम उडी नको मारू. दिसली मग मूवीच्या आता दिल कुठे दिल दाखवली नाही. अशी पहिलीच गेली की मग शूट मध्ये नाही ती. हा जा ओ जा जा जा. ती नावा दिला की मी गेली झोपायला. आवाज गाव गाव करते बोला. ती बोलते काय पाणी आहे वरती, वरती पाणी आहे, पाणी पडते वरतून. पाणी पडतंय का वरून. अगं तिथे आहे ना त्यांचा पाईप तुटलाय. चल जाऊ दे, झोपली ती. झोप तू झोप झोप झोप. तिकडे कधी आपली येईल आता खाली? आता रात्री आता झोप झाल्यावर तर दुसऱ्या रेसिपी मध्ये माहिती दुसरी भेटणार. रेसिपी टेस्ट नाही करणार. ते आता 10 10:30 ला येईल खाली. टाकू हे आता इथे काय आहे आपलं. आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम. अरे वा, म्हणजे कॉफीची चव तर एकदमच वाढली मग अजून. हे तर असं झालं आपलं ते आपण कॅफे कॉफी किंवा असं रेस्टॉरंट मध्ये कसं बसतो आपण तसंच नाही. झालंय. आता आपली कोल्ड कॉफी रेडी आहे. अरे वा, एकदम भारी वाटते, एकदम रेस्टॉरंट सारखी ना. हा, आणि लगेच होते, जास्त वेळ नाही लागत. जास्त 5 मेहनत मिनिटात नाही. होते. आपण नॉर्मल कॉफी पिण्यापेक्षा अशी कॉफी पियायची मग है ना. हा, एकदम मस्त छान झाली. जरा टेस्ट करूया. चला. आता एक ग्लास आहे ना, ती 2 ग्लासामध्ये करते. तुम्ही दोघं टेस्ट करा ना. पहिले जे कमेंट करते त्यांना घ्या. आता ही कोणाकोणाला पाहिजे, उचला पटापट. गार एकदम. मी तर नाही घेऊ शकत बाबा, कारण मी दूध पित नाही. पण ते किती मस्त वाटते मग ते मस्त रेस्टॉरंट वाटते, मध्ये छान वाटतंय. असेच ग्लास देतात हा. आणि हे सर्व वापरत असतील. आता आपण टेस्ट करूया की कशी झाली. आणि तिची स्वतःची रेसिपी आहे. हा. हा, आणि बिस्किट पण अर्धा देते, सेम टू सेम. बिस्किट फ्री. कोणाला कमी नको वाटायला. मग ती बोलेल मला नाही दिलं, आपल्या लेकाला दिलं. नाही, नाही. चला आता तुम्ही सांगा टेस्ट करून. इथे आपली कॉफी रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करूया. ते आईस्क्रीम पण मेल्ट झाला, त्याच्यात ते ओरिओ बिस्किट गेलं ते सुद्धा मेल्ट झालं त्याच्यात. हा. चला कॉफी टेस्टिंग. तुम्ही पिता का कॉफी आमच्यासोबत. बघा ग्लासून बघा किती भारी आहे. श्वेतानी चाललंय. चला. वा, मस्त वाटतं ना. आईस्क्रीम असं वाटतं पूर्णच आईस्क्रीम आहे ते. हा. पिऊष असतं ना पण छान झाली, खरंच आईस्क्रीम छान कॉफी एकदम छान झाली. म्हणजे जे माणसं बोलते ना, कोणकोणत्या माणसांना ना दररोज वेगळ्या प्रकारची कॉफी लागते मम्मी. म्हणजे ना मी असे पण माणसं बघितले ज्यांच्याकडे ना कॉफीचे फ्लेवर्स आहेत. हा. तर तुम्ही ना हे फ्लेवर पण जरा ट्राय करून बघा. एकदम छान लागते हे पियाला, है ना श्वेता. कॉफी बोलायच्या अगोदर जर तुमच्या घरी जर छोट्या मुलं दूध पियत नसतील ना, हा. हा, मग त्यांना तुम्ही असं बनवून देऊ शकता. कारण ऑलमोस्ट पूर्ण दूधच आहे. फक्त आपण एक पूर्ण सॅचे टाकलाय. तिकडे समजा तुम्हाला कॉफी जास्त द्यायची नाही, तुम्ही अर्धी सॅचे टाका. नाही तर कॉफीच्या ऐवजी बिस्किट अजून टाकले किंवा चॉकलेट थोडस सिरप टाकलं तरी हा चालेल. चालेल. आणि तसं तुम्ही चॉकलेट सर्व शेक करा. सारखं होईल. हा, म्हणजे तसे सर्व करू शकतात ना. रेसिपी एकदम छान आहे, टेस्टला पण एकदम छान आहे. तिने ते चमचे जेवढे चमचे साखर टाकले त्यामुळे ते अजून चांगले लागते. असं नाही की कडवट नाही झाली, तर तुम्ही तेवढे टाकू शकता. म्हणजे एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि असेच जर तुम्हाला रेसिपी हवी असेल वेगवेगळ्या माणसांकडून, बघा त्यांची कसे आपल्याकडे माणसं येतील आणि ते त्यांच्या घरी जे बनवतात, ते जे एक्सपेरिमेंट करतात ते, आणि जे सक्सेसफुल एक्सपेरिमेंट होतील ना ते आपल्याला ते लोक दाखवतील इकडून. कारण ही तिथं सक्सेसफुल एक्सपेरिमेंट आहे. तसं आपल्याला सुद्धा नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटेल. आणि तेव्हा शिकायला भेटेल जेव्हा तुम्ही त्यांचे व्हिडिओ शेअर करा, त्यांचे व्ह्यूज वाढून द्याल. कारण तुला आवडेल ना श्वेता की तुझे व्ह्यूज जास्त आले तर व्हिडिओला, है ना. तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण वाजवा. आणि असे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दररोज मिळतील. त्याचा तुला काय म्हणायचंय. रेसिपी एकदम छान आहे तुझी. हा, म्हणून मी बिझी आहे. मी नाही म्हटलं.